पाद्री जाऊन जिवीत तुझे इगोर्जेन सुरू जाता घरदारा वय बापायक सोडून देवाची सेवा कोता देवा आणि मुच्या मोदी रावण देवाची शिकोन काळजान रिगोयता पावला पावला मुच्या आमका गरज एका पाद्रीची पोटा बाका तुझी ती दोन काढून पाद्री सोशी जापाल कुमसा बघ सोने मेळोन तोच पाद्री मागता रावण आलतारा फामिली सांगता तुम्ही आमी कोता आमी आमचो फुडार कोण एका पाद्रीचे जिवीत इगोचे नुस्काबार आयचो मुनीस जाय तो शिकला पूण गिन्याना ना रे वाड पाद्रीचें नांव